आपण बघताय टी टाइम न्यूज एबीपी माझा बरं आता टॉप 25 घडामोडींचा आढावा आपण घेऊ. ठाणे मुंबईवरील पाणी संकट गडद, धरण परिसरात पावसाची पाठ. जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या बारवी आणि आंध्रा धरणात अनुक्रमे 25.23 आणि 25.20% पाणी साठा. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारं शीळ धरण ओव्हरफ्लो, त्यामुळे रत्नागिरीकरांची किमान वर्षभराची पाण्याची चिंता दूर. भंडाऱ्यात सकाळपासून पावसाची रिपरिप, दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाचं आगमन झाल्यानं शेतकरी सुखावले. रायगडमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस, नद्या नाले तुडुंब वाहत असल्याचं चित्र. भात लागवडीला सुरुवात. उरण रेल्वे स्थानकातील तळमजल्यावर साचलं पावसाचं पाणी. रेल्वे स्टेशनमधील अंडरग्राऊंडमध्ये 4 ते 5 फुटांपर्यंत पाणी. प्रवाशांची मोठी तारांबळ. मुंबईतील विक्रोळी गोरेगाव अँटॉप हिलमध्ये म्हाडाच्या घरांमध्ये पहिल्याच पावसात गळती. म्हाडाच्या नवीन इमारतीच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह. म्हाडा प्रशासनाने संबंधित बिल्डरवर चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा म्हाडा सीईओला घेराव घालणार. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा इशारा. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.